नमस्कार मंडळी, गाणे मनामनातले या काव्य मैफिलीत तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत. या कार्यक्रमाची सुरुवात वॉशिंग्टनचे मयूर देवल यांनी साधारण 2 महिन्यापूर्वी केली. हा कार्यक्रम चालू करण्यामागची त्यांची भावना पण मोठी सुंदर आहे. आपण सध्या सगळेच अगदी नकोसं झालंय असं सोशल डिस्टन्सिंग अनुभवतोय. आता परिस्थिती हळूहळू थोडीशी निवळायला लागली आहे, पण तरीही आपल्याला आपल्या माणसांना अगदी हवं तसं हवं तेव्हा मन भरून अजिबात भेटता येत नाहीये. आणि आपल्या मराठी मंडळाचे मोठे मोठे कार्यक्रम तर आपण खूपच मिस करतो. तर अशा काळात फक्त एकमेकांशी संवाद साधता यावा म्हणून त्यांनी या उपक्रमाची सुरुवात केली. आणि हा संवाद जर आपल्या आवडत्या कवितांच्या माध्यमातून होणार असेल तर एकदम सोने पे सुहागा. आजपर्यंत जगभरातल्या अनेक लोकांनी या कार्यक्रमात सहभाग घेतलाय आणि आता आपल्या टोरंटोकरही या कार्यक्रमाचा एक भाग होणार आहेत. आज आपण ज्या 3 कवींच्या कविता निवडल्या आहेत ते कवी अगदी दिग्गज आहेत. त्यांनी अनेक म्हणजे अगणित म्हटलं तरी खोटं नाही ठरणार इतके कार्यक्रम केलेले आहेत काव्य वाचनाचे. त्यांच्या सगळ्याच कविता अप्रतिम आहेत. त्यातल्या आज आपण ज्या 3 कविता निवडल्या आहेत त्या निवडण्यामागचं मुख्य कारण म्हणजे त्या एकदम जोशपूर्ण आहेत, सकारात्मक आहेत, मनाला खूप उभारी देणाऱ्या आहेत. आणि आत्ताच्या या काळात आपल्याला अशा सकारात्मकतेची खूपच गरज आहे. तर आजची जी आपली पहिली कविता आहे ती असं सांगते की माझ्या आजूबाजूची परिस्थिती कशीही असली तरी मी मात्र नेहमी आनंदातच राहणार. आनंद हा नेहमीच माझा सांगाती असणार. तर ऐकूया मंगेश पाडगावकरांची मी आनंद यात्री ही कविता. अफाट आकाश हिरवी धरती, अफाट आकाश हिरवी धरती, पुनवेची रात सागर भरती. पाचूंची लकेर कुरणाच्या ओठी, पाचूंची लकेर कुरणाच्या ओठी, प्रकाशाचा गर्भ जलवंती पोटी. अखंड नूतन मला ही धरित्री, अखंड नूतन मला ही धरित्री, आनंद यात्री मी आनंद यात्री. मेघांच्या उत्सवी जाहले उन्मन, दवात तीर्थांचे घेतले दर्शन. दूर क्षितिजाची निळी भुलावण, पाशाविण मला ठेवी खेळवून. अक्षय विणाच घुमे माझ्या गात्री, आनंद यात्री मी आनंद यात्री. हलके काढून कंटक पायींचे, हलके काढून कंटक पायींचे, स्वरात विणिले सरमी स्वप्नांचे, स्वरात विणिले सरमी स्वप्नांचे. हासत दुःखाचा केला मी स्वीकार, हासत दुःखाचा केला मी स्वीकार. वर्षिले चांदणे पियून अंधार, वर्षिले चांदणे पियून अंधार. प्रकाशाचे गाणे औसेच्या रात्री, प्रकाशाचे गाणे औसेच्या रात्री. आनंद यात्री मी आनंद यात्री, आनंद यात्री मी आनंद यात्री. पोटा पुरता पसा पाहिजे, नको पिकाया पोळी. देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. मित्रांनो, संस्कृती परंपरेनुसार दान एक उत्कृष्ट पुण्यकर्म मानले गेले आहे. दान म्हणजे केवळ आपल्याला नको असलेली चीज दुसऱ्याला देणे नव्हे, परंतु आपल्याला प्रिय असलेली चीज दुसऱ्याला देणे हे सर्वोत्कृष्ट दान मानलं गेलं. विंदा करंदीकरांनी दानाचं महत्त्व विशद करणारी एक अप्रतिम कविता रचली आहे. चला तर मग ऐकूया विंदा करंदीकर यांची देणाऱ्याने देत जावे ही कविता. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. हिरव्या पिवळ्या माळ्यावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. वेड्या पिशा ढगाकडून वेडे पिसे आकार घ्यावे, रक्तामधल्या प्रश्नांसाठी
पृथ्वीकडून होकार घ्यावे. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी. भरलेल्याशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, देणाऱ्याचे हात घ्यावे. ढेपाळलेल्या अवस्थेतून बाहेर काढण्यासाठी वीररसाच्या कविता फार उपयुक्त ठरतात. चित्त्याची झेप आणि घोरपडीची दृढता, घोरपडीची चपळता जेव्हा माणसाच्या अंगात येते तेव्हा नैराश्य त्याला कधीही सतवू शकत नाही. हेच गुण माणसाला प्रेरणा देतात. काय करू नये हेच सगळे सांगतात, पण आपण एखादे चांगले काम केले तर फार कमी लोक त्याला दाद देतात. अशा वेळी श्री शिवाजी महाराजांनाही ज्या सह्याद्री कड्याने प्रेरणा दिली, ह्याच कड्यावर किंवा ह्याच सह्याद्री पर्वतावर वसंत बापटांनी एक सुंदर कविता केलेली आहे. त्या कवितेचे शीर्षक आहे केवळ माझा सह्यकडा. चला तर ऐकूया. केवळ माझा सह्यकडा. भव्य हिमालय तुमचा अमुचा, भव्य हिमालय तुमचा अमुचा, केवळ माझा सह्यकडा. गौरी शंकर उभ्या जगाचा, गौरी शंकर उभ्या जगाचा, मनात पूजिन रायकडा. तुमच्या अमुच्या गंगा यमुना, तुमच्या अमुच्या गंगा यमुना, केवळ माझी भिवरथडी. प्यार मला हे कभिन्न कातळ, प्यार मला छाती निथडी. मधुगुंजन लखलाभ तुम्हाला, मधुगुंजन लखलाभ तुम्हाला, बोल रांगडा प्यार मला. ख्रिस्त बुद्ध विश्वाचे शास्ते, तुकयाचा आधार मला. धिक तुमचे स्वर्ग ही साती, धिक तुमचे स्वर्ग ही साती, इथली चुंबीन मी माती. धिक तुमचे स्वर्ग ही साती, इथली चुंबीन मी माती. या मातीचे कणलोहाचे, या मातीचे कणलोहाचे, तृणपात्यांना खड्ग कळा. कृष्णेच्या पाण्यातून अजूनही, कृष्णेच्या पाण्यातून अजूनही वाहत असे लावा सगळा. कबीर माझा, कबीर माझा, तुलसी माझा, ज्ञानेश्वर परी माझाच. कबीर माझा, तुलसी माझा, ज्ञानेश्वर परी माझाच. जय देवाचा जय बोला, जय देवाचा जय बोला, परी माझा नाम्याचा नाच. जनी जनार्दन बघणारा तो एका हृदयी एकवटे. जनी जनार्दन बघणारा तो एका हृदयी एकवटे. जनाबाईच्या ओवीमध्ये माझी मजला खूणपटे. इंद्रायणीच्या डोहामधली गाथा ओली ती ओली, इंद्रायणीच्या डोहामधली गाथा ओली ती ओली. ती माझी ती तिचाच ऐशी, जवळीक कायमची झाली. भक्तीचा मेळा दाटे, चोख्याची पैरण फाटे. भक्तीचा मेळा दाटे, चोख्याची पैरण फाटे. निर्गुण मानवतेची पूजा करणारे करू देत भले. माझ्यासाठी भीमा काठी, भावभक्तीची पेठ खुले, भावभक्तीची पेठ खुले. रामायण तर तुमचे आमचे महाभारत भारत वर्षाचे. रामायण तर तुमचे आमचे महाभारत भारत वर्षाचे. छत्रपतींची वीर कहाणी निधान माझ्या हर्षाचे. राजपुतांची विक्रमगाथा तुमच्या परी मजला रुचते. राजपुतांची विक्रमगाथा तुमच्या परी मजला रुचते. हृदयाच्या हृदयात परंतु बाजी बाजीची सुचते. हृदयाच्या हृदयात परंतु बाजी बाजीची सुचते. अभिमन्यूचा अवतारच तो होता माझा जणकोजिंक. अभिमन्यूचा अवतारच तो
होता माझा जनकोजी, दत्ताजीचा शेवटचा तो शब्द अजून हृदया माझी. बच जाए तो और लढे, बच जाए तो और लढे, पाऊल राहील सदा पुढे. तुम्हास तुमचे रुसवे फुगवे, घ्या सगळा नाजूक नखरा. तुम्हास तुमचे रुसवे फुगवे, घ्या सगळा नाजूक नखरा. माझ्यासाठी राहील गाठी, मरहट्ट्याचा हट्ट खरा, मरहट्ट्याचा हट्ट खरा. तुमचे माझे ख्याल तराणे, दोघेही ऐकू गजला. तुमचे माझे ख्याल तराणे, दोघेही ऐकू गजला. होनाजीची सोन लावणी, वेड लावते परिमजला. मृदुंग मोठा सुमधुर बोले, मंजुळ वीणा अनमुरली. मृदुंग मोठा सुमधुर बोले, मंजुळ वीणा अनमुरली. थाप डफाची कडकडता परी, बाही माझी फुरफुरली, बाही माझी फुरफुरली. कडाडणारा बोल खडा जो दरी दरी मधुनी घुमला. कडाडणारा बोल खडा जो दरी दरी मधुनी घुमला. उघडुती माझ्या हृदय कवाडा, तोच पवाडा दुमदुमला. तटा तटा तुटती बंद, भिवईवर चढते धुंद. तटा तटा तुटती बंद, भिवईवर चढते धुंद. औट हात दे हात अचानक, वादळ घुसमटुनी जाते. औट हात दे हात अचानक, वादळ घुसमटुनी जाते. उचंबळे हृदयात पुन्हा ते, इतिहासाशी दृढ नाते, इतिहासाशी दृढ नाते. कळे मला काळाचे पाऊल, द्रुतवेगाने पुढती पडे. कळे मला क्षितिजाचे वर्तुळ, क्षणोक्षणी अधिकच उघडे. 10 दिशांचे तट कोसळले, ध्रुव दोन्ही आले जवळी. मी माझे बाहू पसरून, मी माझे बाहू पसरून, अवघ्या विश्वात ते कवळी. विशाल दारे माझ्या घरची, खुशाल ही राहोत खुली. विशाल दारे माझ्या घरची, खुशाल ही राहोत खुली. मज गरीबाची कांबळ वाकळ, सकळांसाठी अंथरली. मज गरीबाची कांबळ वाकळ, सकळांसाठी अंथरली. मात्र भाबड्या हृदयात तेवत आहे जी ज्योत. ती विझवाया पहाल कोणी, मुक्त करुनी झंझावात, मुक्त करुनी झंझावात. कोटी कोटी छात्यांचा येथे कोट उभारू निमिषात, कोट उभारू निमिषात.